बाबा, हं? आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं? हं. गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे वैभववाडीत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी इच्छुकांची धांदल सुरू झाली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे यांनी. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचे उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस आहे. आता पाहिलं तर आपण वाजले 11:30. अद्यापपर्यंत म्हणजे आजचा शेवटचा दिवस आहे. एकच उमेदवारी अर्ज काल जो दाखल झालेला आहे भुईगवडा गणामधून. त्यानंतर आज जर पाहिलं तर आता उमेदवारांचे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या आता धांदल उडालेली आहे. शेवटचे अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत उमेदवारी अर्ज दाखल करण्याचे. आणि आपण पाहिलं तर मग भाजपा असेल, ठाकरे शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस असेल, राष्ट्रीय काँग्रेस असेल यांच्याकडून देखील उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आज शेवटच्या दिवशी सर्व उमेदवारांची जी आपण पाहिली तर सकाळपासूनच धांदल आहे. पक्ष कार्यालयात अर्ज भरणे, त्याचबरोबर कागदपत्राची जुळवाजुळव करणे हे जे काही प्रकार आहेत ते सर्व प्रक्रिया आहे ती त्या प्रत्येक पक्षाच्या राजकीय कार्यालयामध्ये ही सुरू झालेली आहे. आणि उमेदवार असेल, उमेदवारांचे समर्थक असतील ते आता कार्यालयात मोठ्या संख्येने गर्दी करत आहेत. आपण आता पंचायत समितीत आहोत. म्हणजे काहीच वेळात आता भाजपची जे 9 उमेदवार आहेत ते फॉर्म भरणार आहेत. त्याच्यानंतर ठाकरे शिवसेनेकडून देखील अर्ज दाखल होणार आहेत आणि इतर अपक्ष असतील किंवा इतर उमेदवार असतील त्यांचेही उमेदवारी अर्ज हे दाखल केले जाणार आहेत. आपण वैभववाडी तालुक्याची परिस्थिती पाहिली तर वैभववाडी तालुक्यात एकूण 3 जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत आणि 6 पंचायत समितीचे मतदारसंघ आहेत आणि याकरिता एकूण 9 जागांकरिता ही निवडणूक होते आणि त्याची आज शेवटचा दिवस आहे उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा. आणि या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आता काही तास शिल्लक असतानाच उमेदवारांकडून जी आपण पाहिली तर उमेदवारी अर्ज दाखल करण्याची जी प्रक्रिया आहे ती आता सुरू होत आहे. कालपर्यंत फक्त केवळ भुईगवडा गणातून एक उमेदवारी अर्ज दाखल झाला होता. शेवटच्या दिवशी सर्व राजकीय पक्षांकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहे. त्यासाठी प्रशासन देखील सज्ज झालेलं आहे. पोलीस प्रशासनाने देखील या ठिकाणी अगदी कडेकोट बंदोबस्त ठेवलेला आहे. त्यातून देखील खबरदारी घेण्यात आलेली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरता पोलीस प्रशासन सज्ज आहे. आणि अशा प्रकारे जर आपण पाहिलं तर सर्व प्रशासन हे सज्ज झालेलं आहे. आणि उमेदवार देखील आता हळूहळू या पंचायत समितीच्या कार्यालयात जिथे निवडणूक जे उमेदवार आहेत ते अर्ज दाखल करण्याच्या तयारीत आहेत. काही वेळातच ठाकरे शिवसेना असेल यांची उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. एकंदरीत वैभववाडी तालुक्यात जर आपण राजकीय आढावा घेतला तर राजकीय अशी परिस्थिती आहे. भाजप हा एकला चरेच्या भूमिकेत आहे. भाजपने आपले 9च्या 9 उमेदवार काल जाहीर केलेले आहेत. त्यानंतर ठाकरे शिवसेनेकडून अजूनही पाहिलं तर बरेचसे नावही अजून गुलदस्त्यात आहेत. तर महाविकास आघाडीचा विचार केला तर महाविकास आघाडीत मात्र यावेळी या निवडणुकीत कुठेही समन्वय नाही असल्याचं दिसून येतंय. ठाकरे शिवसेना एकला चरेच्या भूमिकेत आहेत. तर राष्ट्रीय काँग्रेस देखील या निवडणुकीत स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहेत. त्यांची उमेदवारांची जुळवाजुळव सुरू आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चंद्रगड देखील यावेळी स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहेत. तर मनसेचा विचार केला तर मनसे देखील महाविकास आघाडीत लढत नसून स्वतंत्रपणे लढण्याच्या तयारीत आहेत. त्यांचे देखील उमेदवार या निवडणुकीत अर्ज भरणार आहेत. आणि एकंदरीत जर आपण पाहिलं तर बलाढ्य अशा भाजपसमोर एक संघ महाविकास आघाडी लढणं अपेक्षित होतं. मात्र तसं चित्र जे आहे ते कुठेतरी दिसत नाही आहे. आज आपण अर्ज भरण्याच्या या शेवटच्या दिवशी अनेक इच्छुक उमेदवारांकडून अर्ज दाखल होणार आहेत आणि नेमकं जे काही चित्र आहे ते मात्र खरं चित्र जे आहे ते 27 तारीखला स्पष्ट होणार आहे. तुर्तास इथेच थांबूया. पाहत राहा कोकण समाचार चॅनल कोकण सनलाईट.